press the bell icon on the YouTube app and never miss another update. स्वागत आहे आपले अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये। आज मी करणार आहे मस्त असा व्हाईट फॉरेस्ट केक। तो केक पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राइब करायला लागेल व लाईक करावं लागेल। चला तर मग बघून घेऊया। 1 कप मैदा, अर्धा कप दूध, 75 ml दूध किंवा पाणी, 75 ml घेतले, तेवढेच पाणी घेतले। मी केकमध्ये पाण्याचा वापर करणार आहे। दूध मी ऑप्शनला ठेवलेले आहे। इथे 150 ml ते 160 ml पर्यंत कंडेन्स मिल्क तुम्हाला वापरायचे। व्हॅनिला एसेन्स, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, बटर घेतले मी इथं 30 ग्रॅम, 3 छोटे चमचे मी इथं साखर घेतलेली आहे, व्हाईट चॉकलेट घेतले 100 ग्रॅम व व्हिप क्रीम। सर्वप्रथम पहिली टिप म्हणजे केक करताना सर्व साहित्य हे व्यवस्थित आणि आपल्या हाताला येईल अशा पद्धतीने ठेवले तर केक करताना सोपं जाते। केक करतानाची दुसरी टिप ते म्हणजे दूध, बटर व कंडेन्स मिल्क या तिन्ही वस्तू तुम्हाला रूम टेम्परेचरवर घ्यायच्या आहेत। त्यामुळे केक हा अतिशय छान होतो। नाहीतर तुम्ही फ्रीजमधनं काढल्या लगेचच ते वापरायचं नाहीये। बटर व कंडेन्स मिल्क फ्रीजमधनं काढून 15 मिनिटं तुम्हाला बाहेर ठेवायचे आणि दूध सुद्धा हे आपलं नॉर्मलच हवं आहे आपल्याला। इथं मी व्हिप क्रीम तयार केली आहे। ही व्हिप क्रीम एकदम फ्रीजरमधली आहे। व्हिप क्रीम वापरताना ही जास्त वेळ ही बाहेर ठेवायची नाहीये। अशाच प्रकारे व्हिप क्रीम आपली तयार झाल्यावर ताटच राहिली पाहिजे। आधी तुम्ही जर व्हिप क्रीम करून घेणार असाल तर ती करून घेऊन नंतर ती फ्रीजरमध्ये तुम्हाला ठेवायची आहे। दुसरं म्हणजे व्हाईट चॉकलेट, हे सुद्धा फ्रीजमधले कडकच आपल्याला पाहिजे। जर आपण फ्रीजमधने 1-1.5 तास ते बाहेर काढून ठेवले ते नॉर्मल टेम्परेचरवर राहते, पण ते आपल्याला कापता किंवा खिसता येत नाही। त्यामुळे ते फ्रीजरमधलेच आपण घ्यायचे। ती म्हणजे मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हे केक करण्याआधी चाळून घेतले तर आपल्या वेळेची बचत होते। आता ह्या तिन्ही वस्तू मी अगोदर चाळून घेतलेल्या आहेत। इथे मी 100 ग्रॅम मैदा वापरलेला आहे, म्हणजेच 1 कप। तुमच्याकडे माप जर नसेल, मेजरिंग कप जे नसेल तर साधा जो आपलं फुलपात्र आहे त्याने तुम्ही माप घ्यायचे। जसे मी नेहमी पहिले ह्या फुलपात्राने माप घेऊन मी करत असे। जे एक फुलपात्र मी जर मैदा घेतला त्याच्यात अर्ध फुलपात्र मी दूध वापरत होते। अशाच पद्धतीने आता मी तिन्ही मिक्स केले। हे फक्त कोरडेच असे आपल्याला हलवून घ्यायचे म्हणजे ते चांगले मिक्स होतात। आता इथे मी पातेले घेतले, बाउल काही घालू शकता। कंडेन्स मिल्क मी टाकून घेते। हे कंडेन्स मिल्क मी स्वतः तयार केलेले आहे। तुम्ही बाजारातले कुठलेही कंडेन्स मिल्क वापरू शकता। आता त्यात मला हे बटर घालायचे। हे बटर मी अमूलचे घेतलेले आहे। अमूलचे अशा प्रकारे छोट्या क्यूबसही येतात किंवा अनसॉल्टेड बटर हेही येतं। तुम्ही यापैकी एवढा भाग म्हणजेच मी जे घेतलेले आहे 30 ते 40 ग्रॅम त्यातलं तुम्ही घालू शकता। ही 100 ग्रॅमचा पाऊच आहे किंवा हे जे छोट्या क्यूब्स आहेत त्या क्यूब्स तुम्ही 4 वापरायच्यात। आता मी बटर टाकले। आता केक करताना हे बटर आणि कंडेन्स मिल्क अशा पद्धतीने हळू मिक्स करून घ्यायचे, एकजीव करायचे त्याला। छान मिक्स झाले आता आपले बटर व कंडेन्स मिल्क। आता यामध्ये मी हे मैदा व बेकिंग पावडर सोड्याचं मिश्रण घातले। हे मी थोडे घालणार आहे, म्हणजे आधी अर्धे व नंतर अर्धे थोडंसं फेटून घेणार आहे। त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे, साधारण 3 चमचे मिक्स करून घेते। आता मी उरलेला मैदाही घातलाय, थोडंसं मिक्स करते व परत थोडंसं दूध घालते। मी आधी थोडं पाणी घातले 3 चमचे साधारण।
प्रत्येक केकमध्ये मी नेहमी दूध वापरत असते. यावेळेस मी कंडेन्स मिल्क घातल्यामुळे व्हाईट फॉरेस्टला, त्यामुळे मी घातलेले नाही आहे ते दूध जास्त. आता मी ते 3 चमचे वापरते दूध आणि मिक्स करून घेते. हळूहळू केकचं मिश्रण हे आपल्याला मिक्स करायचं आहे. गोल फिरवून छानपैकी असं मस्त मिक्स करायचं आहे ते. आता हे मिश्रण तयार आहे. मिश्रण अशा पद्धतीने झाले पाहिजे, जास्त पातळ मिश्रण करायचं नाही आहे. आता मी 5 थेंब किंवा 1 पाव चमचा व्हॅनिला इसेन्स टाकणार आहे. एवढं टाकायचे आहेत आपल्याला. मिक्स करणार आहे. कंडेन्स मिल्क टाकल्यामुळे छान असा त्याला सुंदर असं टेक्स्चर आले. आता मी इथं काय करणार आहे, आता आपलं केकचं बॅटर तयार झाले. इथं तुम्ही केक टिनला तेल व तूप लावून किंवा आपल्या कुकरचा डबा त्यालाही तेल व तूप लावून घेऊ शकता. आता बॅटर मी त्यात टाकते. बॅटर टाकले मी त्याला मी थोडंसं टॅप करून घेते. त्यामुळे काय होणार आहे, खालची हवा बाहेर जाऊन केक पूर्ण गोल होणार आहे. आता मी इथं कढई फ्रीट करायला ठेवलेली आहे. त्यात मी मीठ घातले आणि कढई 10 मिनिटासाठी झाकण ठेवून फ्रीट केली. आता हा कुकरचा डबा त्यामध्ये मी ठेवणार आहे आणि 30 मिनिटासाठी त्याला मी बेक करून घेणार आहे. 30 मिनिटापेक्षा जास्त लागू शकतं. त्यासाठी आपण 30 मिनिटं झाले की टूथपिकच्या साहाय्याने बघणार आहोत की केक झाला की नाही. अशा पद्धतीने मंद गॅसवर ते 30 मिनिटासाठी ठेवून द्यायचं. 30 मिनिटं झालेत. आता बघूया आपण केक झाला आहे का. छान झाला आहे आपला केक. बिलकुल टूथपिकला चिटकला नाही आहे. आता केक असाच आपल्याला थंड करायचा आहे. 10 मिनिटं तरी लागतील त्याला थंड होण्यासाठी. आणि आता मी गॅस बंद करायचा आहे. आता केक थंड झाला आहे. मी याचे 2 भागसुद्धा करून घेतलेत. आता दोन्ही भाग वेगवेगळे करून शुगर सिरप हे लावायला सुरुवात करायची. खालचा लेअर ठेवला आहे मी. त्यावर मी आता हे शुगर सिरप जे तयार केले मी 3 चमचे साखरमध्ये मी 4 चमचे पाणी घालून हे शुगर सिरप तयार केले. हे अशाच पद्धतीनं ब्रशने लावून घ्यायचे. ब्रश नसेल तर चमच्यानं हे लावून घ्यायचे. हे मी पूर्ण असं गोलाकार असं साईडनं सुद्धा लावून घेणार आहे. त्यामुळे केकला एक छान प्रकारची टेस्ट येते. आता यावर व्हिपिंग क्रीम लावून घेणार आहे माझं. मी आता याच्यावर व्हिपिंग क्रीम टाकून घेतली. आता ही अशाच पद्धतीने आपल्याला ही गोलाकार फिरून घ्यायचे. आता क्रीम लावून झाली. यावर आपण हे व्हाईट चॉकलेट खिसून घ्यायचे. हा व्हाईट फॉरेस्ट केक असल्यामुळे ह्याला मधोमध त्याचे जर चॉकलेट असले तर खूप छान लागतं. ते पूर्ण असं गोलाकार टाकून घ्यायचे. आणि चॉकलेट हे माझे एकदम थंड आहे हे फ्रीजरमध्ये, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे खिसून जाते. आता माझं व्हाईट चॉकलेट टाकून झाले. आता मी 3रा लेअर ठेवून त्यावर शुगर सिरप लावून व्हिप क्रीम लावून घेणार आहे. माझं पूर्ण क्रीम लावून झाले सर्व बाजूने. आता यावर मी चॉकलेट हे मोठ्या खिसणीने खिसून घ्यायचे आपल्याला पूर्ण केकवर. आणि थोडे बाजूला खिसून ठेवायचे साईडनं लावण्यासाठी. थोडासा केक तिरका करून किंवा हातावर घेऊन केकवर आपण ते टाकू शकतो चॉकलेट्स. आता मी पूर्ण गोल हे असं ह्याच्यावर टाकून घेणार आहे. पूर्ण केकवर माझं चॉकलेट टाकून तयार आहे. आता यावर मी फूल काढणार आहे व्हिपिंग क्रीमनं. अशा पद्धतीने मी काढून घेते. माझी फुलं काढून झालेत. सर्वजण त्यावर चेरी लावतात. मला चेरीपेक्षा चॉकलेट चिप्स हे खूप आवडतात, त्यामुळे मी चॉकलेट चिप्स लावलेले. आता मी याच्या खालच्याही बाजूनं छोट्या नोझल्स वापरून एक पातळ अशी डिझाईन करून घेणार आहे. मी छोट्या नोझल्सनं खालीही असे झिगझॅग लाईन करून घेतलेली आहे. माझा केक तुम्हाला आवडले असल्यास नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका.